हेलो फ्रेंड्स, माय सेल्फ डॉक्टर संदीप जोशी एंड टुडे वी सी द लास्ट टॉपिक ऑफ दिस यूनिट दैट इज़ रैंक ऑफ मैट्रिक्स. इन आवर प्रीवियस लेक्चर वी सी द थ्योरम्स ऑफ नॉर्मल फॉर्म ऑफ ए मैट्रिक्स एंड ऑल्सो सीन द वेरियस theorems without proof and also told that the examples of that theorem practically we will see in our next lecture. So today we see the examples on that previous lecture topic. Okay, so we start with the example that is illustrative examples on our previous lectures. For the elementary matrices of third order, compute E12, E13 of minus 2 inverse and E-13 of minus 1. In our previous topic, we say that E is for elementary row transformation and E-dash is for elementary column transformation. Okay. म्हणजे आपण डिस्कस केलेलं आहे मागच्या लेक्चरमध्ये की ई जो असतो तो रो ट्रान्सफॉर्मेशनसाठी वापरला जातो आणि ई डॅश जो असतो तो कॉलम ट्रान्सफॉर्मेशनसाठी वापरला जातो. ओके, सो वी सी वन बाय वन. सो हियर E12 E13 ऑफ मायनस 2 त्याचा इनवर्स अँड E-13 ऑफ मायनस 1. आता तुम्हाला ह्या सगळ्या ऑपरेशन्स कोणावर करायच्या आहेत तर थर्ड ऑर्डर म्हणजे युनिट मॅट्रिक्स घ्यावी लागेल तुम्हाला 3x3. ओके, सो वी टेक अँड 3x3 मॅट्रिक्स दॅट इज युनिट मॅट्रिक्स अँड अप्लाय दिस मिडल ऑपरेशन, अप्लाय द ऑपरेशन्स 1x1. ओके, सो फर्स्ट आपण याला कन्वर्ट करूया E13 ऑफ मायनस 2 इनवर्स दॅट इज E13 ऑफ 2, बिकॉज इन अवर प्रिवियस लेक्चर वी सी द नोटिफिकेशन अँड कन्वर्जन ऑफ दॅट इनवर्स दॅट इज EIJ ऑफ के ऑर इट इज मायनस के, देन इट्स इनवर्स इज EIJ ऑफ के. व्हेन इट इज मायनस देन इट विल बी प्लस अँड व्हेन इट इज प्लस देन इट विल बी अ मायनस. ओके, हा जर मायनस 2 आहे तर इथे प्लस 2 येणार आणि हा जर प्लस 2 असता तर इथे मायनस 2 आला असता. ओके, सो दिस विल बी कन्वर्जन फर्स्ट and therefore equal to E12 E13 of 2 and E-13 of minus 1 as it is. Okay, now we apply this middle operation on our unit matrix that is the matrix of order 3 that is 1 0 0 0 1 0 and 0 0 1. Now this operation will be in the row transformation format can be written as R1 plus 2R3. Okay, here we have given the operation, it is same to E13 of 2. Now apply R1 plus 2R3 on that 3x3 unit matrix, then this will be a conversion of that unit matrix R1 plus 2R3. Okay, now again two operations will be remaining, that first operation and last operation. Now E12 means R12 means first and second row will be interchange. Okay, so apply on this matrix, middle matrix, the operation R12 means pahila row dusra honar ani dusra row pahila honar, he pahite operation. Okay, and now the last operation that E-13 of minus 1, that is E-dash means column, so C1 minus 1C3, but 1 apan lit nahi manun C1 minus C3. Okay, and apply on this matrix that C1 minus C3, we get this solution of that example. Okay, column first madhun column third kay kela hai minus kela hai, and after the operation the remaining matrix will get here. Okay, so this is about the example number first. Actually this is a books example, these are books example. First example not taken here because it is very simple and not asked in your examination. So we start with the example number 2. Okay, now we see the next example, that is example number 4. Again example number 3 is again very simple
example and cannot ask in your examination, so we cannot taken here. So start with example number 4 here, that find the rank of matrix, where matrix A is equal to 1 2 3 4 2 1 4 3 3 0 5 minus 10. आपण इथे काय केलेलं आहे की मॅक्सिमम इम्पॉर्टंट एक्झाम्पल म्हणजे आय एम पी एक्झाम्पल घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. ओके, जे परीक्षेला नेहमी विचारले जातात. ओके, सो फर्स्ट वी फाइंड द हियर ए इज अ मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर 3 by 4, बिकॉज थ्री कॉलम्स आणि काय तिथे चार सॉरी थ्री रोज आहेत आणि चार काय आहेत कॉलम्स, सो इट इज अ 3 by 4, अँड देअर फॉर द हायेस्ट ऑर्डर ऑफ मायनॉर ऑफ ए इज 3. म्हणजे इथला हायेस्ट ऑर्डर मायनॉर काय येणार तुमचा, कुठला तरी 3 by 3 डिटर्मिनंटची व्हॅल्यू. अँड नाऊ वी कन्सिडर द फॉलोइंग मायनॉर ऑफ ऑर्डर 3. मग कुठलेही तीन कॉलम्स घेऊया आपण, तर आपण शेवटचे तीन कॉलम घेऊया 2 1 0 3 4 5 आणि 4 3 - 10, आणि त्याचा काय काढूया डिटर्मिनंट. सो आफ्टर फाइंडिंग द डिटर्मिनंट द व्हॅल्यू विल बी -60. ओके, वी कॅनॉट एक्सप्लेन हियर द हाऊ टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ द डिटर्मिनंट. ओके, बिकॉज व्हॅल्यू ऑफ द डिटर्मिनंट यू हॅव ऑलरेडी फाउंड इन 11th and 12th स्टँडर्ड. ओके, सो यू नो द हाऊ टू कॅल्क्युलेट द डिटर्मिनंट ऑफ ए मॅट्रिक्स. ओके, सो दिस विल बी द व्हॅल्यू दॅट -60, अँड इट विल बी नॉट इक्वल टू 0. Okay, so not equal to 0 means rank will be 3. Okay, because it will of order 3, and therefore rank of A equal to 3. Now next example, find the rank of A where A is equal to again 1 2 -1 3, 3 4 0 -1, and -1 0 -2 7. आता रँक काढायच्या बऱ्याच मेथड आहेत. तर पहिली मेथड म्हणजे एक तर डिटर्मिनंट काढून तो नॉन झिरो आला की तेवढी त्याची रँक. ओके, किंवा दुसरी मेथड म्हणजे त्याला नॉर्मल फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचं, म्हणजे IR000. ओके, तर हे एक्झाम्पल नंबर 5 जे आहे ते त्या टाईपचं आहे की या दिलेल्या मॅट्रिक्सला तुम्हाला आता कन्वर्ट करायचं आहे IR000. ओके, सो IR00 म्हणजे इथला जो पहिला जो एलिमेंट आहे मॅट्रिक्सचा तो काय असला पाहिजे 1. आता इथं ऑलरेडी 1 आहे, 1 नसेल तर 1 करून घ्यायचा. ओके, आणि त्याच्या खालचे दोघे एलिमेंट काय करावे लागतील आता 0. ओके, सो बाय युझिंग R2 - 3R1 अँड R3 + R1, व्हेरी सिम्पल ऑपरेशन्स, अँड आफ्टर ऑपरेटिंग दीज ऑपरेशन्स ऑन द मॅट्रिक्स यू गेट धिस मॅट्रिक्स. सो ए इज इक्विव्हॅलंट टू 1 2 - 1 3, 0 - 2 3 - 10, 0 2 - 3 10, अँड अगेन अप्लाइंग वन मोर ऑपरेशन ऑन दिस मॅट्रिक्स दॅट इज R3 + R2. ओके, मीन्स Row 3 + Row 2, अँड आफ्टर Row 3 + Row 2 दिस रो विल बी टोटली कॅन्सल आउट. ओके, दॅट इज लास्ट रो, अँड देअर फॉर द रिमेनिंग मॅट्रिक्स विल बी 1 2 - 1 3, 0 - 2 3 - 10, अँड 0 0 0 0, बाय युझिंग R3 + R2. नाऊ वी सी दॅट एव्हरी थर्ड ऑर्डर मायनॉर ऑफ ए विल बी 0. आता इथं तिसरा रो 0 झाला आहे तुमचा. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला जर मायनॉर काढायचे असतील तर फक्त 2 by 2 मॅट्रिक्सचेच काढावे लागतील, कारण तिसरा रो काय झाला आहे ऑलरेडी 0 झाला आहे. सो कुठला तरी आपण एक मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट घेऊया 2 by 2 मॅट्रिक्सचा. बट ऑब्व्हियसली आता इथे हे तर क्लिअर झालेलं आहे की इथं 3 रो नसल्यामुळे त्याची रँक 3 येणार नाही, 3 पेक्षा काय येईल कमी येणार, अँड देअरफोर रँक ऑफ ए इज लेस दॅन 3, इट विल बी फायनल. नाऊ वी फाउंड द डिटर्मिनंट ऑफ एनी 2 by 2 मॅट्रिक्स. ओके, सो डिटर्मिनंट ऑफ 1 2 0 - 2, आपण हे पहिले चार एलिमेंट घेतले, अँड इट्स व्हॅल्यू विल बी -2, अँड इट इज नॉट इक्वल टू 0, अँड देअरफोर ए हॅज अ नॉन झिरो मायनॉर ऑफ ऑर्डर 2, अँड देअरफोर रँक ऑफ ए इज इक्वल टू 2. ओके, सो दिस इज अगेन अनदर वन मेथड टू फाइंड द रँक ऑफ ए मॅट्रिक्स. ओके, नाउ वी सी अनदर एक्झाम्पल ऑफ टू फाइंड द रँक ऑफ मॅट्रिक्स. सो फाइंड द रँक ऑफ अ मॅट्रिक्स ए वेअर ए इज इक्वल टू 1 0 1 1, 0 1 - 3 - 1, 3 1 0 2, अँड 1 1 - 2 0. नाउ अगेन युझिंग द सेम मेथड दॅट इज कन्वर्ट इट इन टू अ नॉर्मल फॉर्म, म्हणजे खालचे दोघी एलिमेंट तुम्हाला काय करावं लागतील, तिघही एलिमेंट
जीरो, तो ऑलरेडी हा तो जीरो आहे, तुम्हाला हे खालचे दोन एलिमेंट जीरो करायचे. सो अप्लाइंग द ऑपरेशन्स दैट आर थ्री मायनस थ्री आर वन एंड आर फोर मायनस आर वन. ओके, सिंपल ऑपरेशन्स. सो आफ्टर अप्लाइंग दीज ऑपरेशन्स मैट्रिक्स विल बी कन्वर्टेड इन टू दिस फॉर्म. ओके, नाउ यूजिंग द ऑपरेशन्स, आता हे खालचे दोन रो सारखे दिसत आहे बघा तुम्हाला, आणि ते जर तुम्ही सेकंड रोमध्ये ॲड केले तर ते ऑलरेडी काय होतील, झिरो. देअरफॉर आर थ्री मायनस आर टू अँड आर फोर इज ऑल्सो मायनस आर टू. आर थ्री आणि आर फोर, आर टूमधून जर मायनस केले तर ते दोघे काय होतील, कॅन्सल होतील, बिकॉज ऑल बोथ द रोज हॅव सेम एलिमेंट, दोघांचे एलिमेंट काय आहेत, सेम आहेत. सो बाय युझिंग आर थ्री मायनस आर टू अँड आर फोर मायनस आर टू, द मॅट्रिक्स कॅन बी कन्वर्टेड इन टू वन झिरो वन वन, झिरो वन मायनस थ्री मायनस वन, अँड द लास्ट टू रोज आर झिरो. आता तिथे फक्त दोनच नॉन झिरो रोज आहेत आणि दोन रो काय आहेत, झिरो. अँड देअरफोर वी सी दॅट द एव्हरी थर्ड ऑर्डर मायनॉर ऑफ ए इज झिरो. म्हणजे तिथे थर्ड ऑर्डर मायनॉर येणारच नाही, कारण थ्री बाय थ्री मॅट्रिक्स तुमची येतच नाही आहे तिथे, कारण तिसरा पण रो झिरो आहे आणि चौथा पण रो झिरो आहे. सो ऑब्विसली रँक ऑफ ए इज ऑलवेज लेस दॅन थ्री. मग ती किती असणार, तर मग कुठला तरी एक डिटर्मिनंट घ्या आता टू बाय टू मॅट्रिक्सचा. सो वी टेक हिअर वन वन मायनस थ्री मायनस वन एलिमेंट्स, कोणतेही घेऊ शकतात तुम्ही, हाही घेऊ शकतात, झिरो वन वन मायनस थ्री. ओके, आणि त्याचा डिटर्मिनंट जर काढला तर तो येतो टू, अँड टू इज अ नॉन झिरो, अँड देअरफोर अ नॉन झिरो मायनॉर ऑफ ऑर्डर टू, इट हॅज नॉन झिरो मायनॉर ऑफ ऑर्डर टू, अँड हेन्स रँक ऑफ ए इज टू. ओके, नाउ वी सी अनादर वन व्हेरी इम्पॉर्टंट एक्झाम्पल दॅट डिटरमाइन द व्हॅल्यू ऑफ एक्स इफ एनी दॅट विल बी मेक द मॅट्रिक्स ए गिवन बिलो. आता तुम्हाला कंडिशन दिलेलं आहे की रँक थ्री कधी असेल, रँक टू कधी असेल आणि रँक वन कधी असेल, हे तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे युझिंग दॅट मॅट्रिक्स. ओके, सो यू हॅव गिवन द मॅट्रिक्स ए इक्वल टू एक्स एक्स वन वन एक्स एक्स अँड एक्स वन एक्स, अँड देअरफोर सोल्यूशन ऑफ डिटर्मिनंट विल बी हियर, फर्स्ट वी फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिटर्मिनंट ऑफ ए, दॅट इज डिटर्मिनंट ऑफ एक्स एक्स वन वन एक्स एक्स अँड एक्स वन एक्स, अँड आफ्टर फाइंडिंग द डिटर्मिनंट यू गेट व्हॅल्यू विल बी एक्स मायनस वन स्क्वेअर अँड टू एक्स प्लस वन. आता हे खूप साधं सिम्पल कॅल्क्युलेशन आहे, त्यामुळे मी परत तुम्हाला एक्सप्लेन करणार नाही, कारण अगेन तुम्हाला काय, डिटर्मिनंट हा काढता येतो. ओके, इलेवन्थ आणि ट्वेल्थ स्टँडर्डमध्ये तुम्ही खूप एक्झाम्पलचे काय केलेले आहेत, डिटर्मिनंट फाइंड आउट केलेले आहेत. सो आफ्टर फाइंडिंग द डिटर्मिनंट यू गेट द व्हॅल्यू ऑफ डिटर्मिनंट ऑफ ए विल बी एक्स मायनस वन ब्रॅकेट स्क्वेअर इंटू टू एक्स प्लस वन. आता पहिली कंडिशन काय आहे की रँक थ्री कधी असणार. सो सपोज रँक ऑफ ए इक्वल टू थ्री, रँक ऑफ ए इक्वल टू थ्री. आता रँक ए तीन कधी असेल, जेव्हा तुमचा हा थ्री बाय थ्री मॅट्रिक्स जो आहे ए तो काय असेल, नॉन झिरो. सो रँक ऑफ ए इक्वल टू थ्री इफ अँड ओनली इफ व्हॅल्यू ऑफ द डिटर्मिनंट इज नॉन झिरो. बट व्हॅल्यू ऑफ द डिटर्मिनंट आपण काय काढलेली आहे, दॅट इज एक्स मायनस वन स्क्वेअर आणि टू एक्स प्लस वन, सो इट विल बी नॉट इक्वल टू झिरो. ओके, आणि मग ती कधी होईल तुमची, मग तुम्हाला आता काय करावं लागेल की एक्स मायनस वन स्क्वेअर इक्वल टू झिरो ऑर टू एक्स प्लस वन इक्वल टू झिरो, याला जेव्हा तुम्ही सॉल्व कराल त्याच्यावरनं एक्स मायनस वन इक्वल टू झिरो म्हणजे एक्स इक्वल टू काय आली, वन. आता इक्वल टू नाही आहे तिकडे, नॉट इक्वल टू आहे, सो एक्सची व्हॅल्यू काय येईल, नॉट इक्वल टू वन, आणि एक्स इज नॉट इक्वल टू मायनस वन बाय टू. केव्हा, जेव्हा ते तुम्ही दोघी ब्रॅकेट सॉल्व करणार, दॅट इज एक्स मायनस वन नॉट इक्वल टू झिरो अँड टू एक्स प्लस वन नॉट इक्वल टू झिरो, त्याच्यावरनं एक्सच्या दोन व्हॅल्यू मिळणार, एक्स इज नॉट इक्वल टू वन अँड एक्स इज नॉट इक्वल टू मायनस वन बाय टू. सो एक्स डज नॉट बिलॉंग्स टू आर मायनस वन मायनस वन बाय टू. सो रँक ऑफ ए तीन कधी असेल तुमची, जेव्हा एक्सची व्हॅल्यू वन आणि मायनस वन बाय टू नसेल. म्हणून टोटल रियल नंबर लाईनवरून फक्त ह्या दोन व्हॅल्यू तुम्हाला काय, मायनस करायच्या आहेत, कारण ह्या दोन व्हॅल्यूसाठी त्याची व्हॅल्यू काय होते, झिरो. ओके, सो त्याच्यामुळे ह्या दोन व्हॅल्यूसाठी तुमची रँक झिरो होणार आहे, तुमचा डिटर्मिनंटची व्हॅल्यू. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला रँक ऑफ दॅट मॅट्रिक्स थ्री मिळणार नाही, म्हणून ह्या दोन व्हॅल्यू काढून उरलेले सगळे नंबर्स त्या रियल
नंबर लाइनवरचे तुम्हाला चालतील. देअरफॉर एक्स बिलॉन्ग्स टू होल आर मायनस दॅट टू नंबर्स अँड देअरफॉर रँक ऑफ ए इक्वल टू थ्री फॉर ऑल एक्स बिलॉन्ग्स टू आर मायनस दिस टू नंबर्स. हे दोन नंबर्स काय करायचे, काढून टाकायचे. दुसरी कंडिशन काय आहे की रँक ऑफ ए इक्वल टू काय, कंडिशन दुसरी बी पार्ट बघूया आपण. रँक ऑफ ए काय असली पाहिजे, वन. कधी असेल ती बघूया. सो इफ एक्स इक्वल टू वन, आता एक्सच्या दोन व्हॅल्यू तुम्हाला नको आहे, एक्स इज नॉट इक्वल टू वन पण नको आहे ह्यावरच्या डिस्कशननुसार, आणि एक्सची व्हॅल्यू नॉट इक्वल टू मायनस वन बाय टू पण नको आहे. ओके, मग पहिले आपण एक काम करूया, एक्स इक्वल टू वन घेऊया. जर एक्स इक्वल टू वन घेतला तर ऑब्व्हियसली डिटर्मिनंट ऑफ ए काय होणार आहे तुमचा, झिरो. आणि ती व्हॅल्यू जर आपण टाकून पाहिली तुमच्या ॲक्च्युअल मॅट्रिक्स एमध्ये, तर जिथे जिथे एक्स आहे तिथे वन टाकल्यावर अशी मॅट्रिक्स तयार होते. सो वी सी दॅट एव्हरी मायनर ऑफ ऑर्डर टू इज झिरो. तर कुठलाही टू बाय टूचा मायनर जर घेतला आणि त्याचा डिटर्मिनंट जर काढला, दॅट इज वन मायनस वन ना ऑलरेडी, इट विल बी झिरो. अँड ऑल्सो डिटर्मिनंट ऑफ वन इज वन. आणि सिंगल एलिमेंट जर घेतला तर त्याची व्हॅल्यू मात्र वन येते. सो इट इज अ नॉन झिरो मायनर ऑफ ऑर्डर वन. म्हणजे सिंगल एलिमेंटचाच फक्त तुम्हाला डिटर्मिनंट मिळेल, बाकी टू बाय टूचा पण झिरो मिळेल आणि थ्री बाय थ्रीचा पण झिरो मिळेल. अँड देअरफॉर इट विल हॅव ऑर्डर वन ऑफ ए. अँड देअरफॉर रँक ऑफ ए इक्वल टू वन केव्हा असेल, इफ एक्स इक्वल टू वन. बरोबर आहे, कारण एक्स इक्वल टू वन टाकल्यावर तुमचा फक्त सिंगल एलिमेंट जो आहे त्याचीच ऑर्डर काय येते, त्याचीच डिटर्मिनंट काय येतो, वन येतो. आणि डिटर्मिनंट वन आला त्याचा म्हणजेच त्याची रँक पण काय आली, वन आली. सो रँक ऑफ ए इज वन वेन एक्स इज इक्वल टू वन. आता उरली कोणती व्हॅल्यू, एक्स इक्वल टू मायनस वन बाय टू, ती टाकून पाहूया आपण सी कंडिशनसाठी. नाव इफ एक्स इक्वल टू मायनस वन बाय टू देन अगेन डिटर्मिनंट ऑफ ए विल बी झिरो. बरोबर आहे, आपण एमध्ये ए पार्टमध्ये जे डिस्कशन केलेलं आहे की एक्सची व्हॅल्यू जर मायनस वन बाय टू टाकली तर परत तो थ्री बाय थ्रीचा डिटर्मिनंट काय होईल, झिरो होईल. आणि तो ती व्हॅल्यू काय असेल डिटर्मिनंट त्या मॅट्रिक्सची, तर ती ही व्हॅल्यू आली जिथे जिथे एक्स आहे तिथे काय टाकला आपण आता, मायनस वन बाय टू. आता कुठला तरी टू बाय टू जो मॅट्रिक्स आहे तो आपण सॉल्व करूया. सपोज हा पहिले चार नंबर घेतले, दॅट इज मायनस हाफ मायनस हाफ वन मायनस हाफ, आणि जर सॉल्व केलं तर डिटर्मिनंट आला तुमचा थ्री बाय फोर, दॅट इज नॉन झिरो. म्हणजे टू बाय टू मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट काय आला तुमचा, नॉन झिरो आला. बरोबर आहे ना, अँड देअरफोर रँक ऑफ ए इक्वल टू टू आली. रँक ऑफ थ्री येणार, रँक ऑफ ए थ्री येणारच नाही आहे कारण एक्स इक्वल टू काय टाकलं आहे तुम्ही, मायनस हाफ. मग त्याच्यापेक्षा कमी किती रँक येणार आहे, तर दोन, दोन येणारच आहे. आणि आपल्याला सी पार्टमध्ये तेच विचारलं आहे की रँक ऑफ ए दोन कधी येणार, तर रँक ऑफ ए दोन तेव्हाच येणार जेव्हा एक्सची व्हॅल्यू काय असेल, मायनस वन बाय टू. ओके, सो लास्ट आन्सर विल बी रँक ऑफ ए इक्वल टू टू इफ एक्स इक्वल टू मायनस वन बाय टू. ओके, नाउ वी सी द अनादर वन एक्झाम्पल्स ऑफ दॅट टॉपिक, दॅट इज रँक. सो रिड्यूस द मॅट्रिक्स ए टू इट्स नॉर्मल फॉर्म अँड हेन्स फाइंड इट्स रँक. आता इथे दोन एक्झाम्पल दिले आहे, त्यातलं पहिलं मी थोडंसं एक्सप्लेन करतो, दुसरं तुम्ही टेक इट ॲज अ होमवर्क. ओके, सो सोल्यूशन ऑफ फर्स्ट इज लेट ए इक्वल टू दिलेली मॅट्रिक्स घेतली आपण ॲज इट इज. ओके, मग आता नॉर्मल फॉर्म तयार करायचा म्हणजे काय, तर आय आर झिरो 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 असं फॉर्मचं ते तयार करावं लागेल. म्हणजे हे सगळे खालचे एलिमेंट तुम्हाला काय करावं लागतील, झिरो करावे लागतील. आणि पहिला एलिमेंट वन नसेल तर वन आणावं लागेल, पण ऑलरेडी तो वन आहे. आणि त्याच्यावर मग आता ऑपरेशन करूया आपण, हे तिघं एलिमेंट झिरो करायचे. सो आर टू मायनस टू आर वन, आर थ्री मायनस थ्री आर वन, अँड आर फोर मायनस सिक्स आर वन. अँड आफ्टर दिस ऑपरेशन्स यू गेट दिस मॅट्रिक्स. ओके, आता पुढचं ऑपरेशन काय, तर हे तिघंही झिरो उजवीकडचे, दॅट मायनस वन आणि मायनस टू आणि मायनस फोर, हे तिघंही काय करायचे, झिरो. मग आता कॉलम ऑपरेशन करावं लागेल, दॅट सी टू प्लस सी वन, सी थ्री प्लस टू सी टू, आणि सी फोर प्लस फोर सी वन, सी थ्री प्लस टू सी वन अँड सी फोर प्लस फोर सी वन. अँड आफ्टर दिस ऑपरेशन्स यू गेट ऑल दिस फर्स्ट रोज थ्री एलिमेंट्स आर झिरो. आता पुढची प्रोसिजर काय, तर हा दुसऱ्या रोमधला जो फाईव्ह आहे त्याच्या ठिकाणी काय करायचा, वन करायचा. तो वन कसा येईल, सो ऑपरेशन ऑफ आर टू मायनस आर थ्री, पाचातनं चार जर गेले तर काय येईल, वन येईल. म्हणून आपण हे ऑपरेशन केलं, दॅट आर टू मायनस आर थ्री, अँड देअरफोर द व्हॅल्यू विल बी वन झिरो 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 वन मायनस सिक्स मायनस थ्री,
आणि पुढचे दोन रो ॲज इट इज. आता या वनच्या खालचे दोघं म्हणजे फोर आणि नाईन तुम्हाला काय करायचे झिरो, अँड देअरफोर आर थ्री मायनस फोर आर टू अँड आर फोर मायनस नाईन आर टू अँड आफ्टर देन यू गेट दिस मॅट्रिक्स. हे पाहि खालचे दोघंही काय झाले झिरो झाले. आता तुम्हाला मायनस सिक्स आणि मायनस थ्री काय करायचं आहे झिरो करायचं आहे. कॉलम ऑपरेशन्स दॅट सी थ्री प्लस सिक्स सी टू अँड सी फोर प्लस थ्री सी टू. सो आफ्टर देन यू गेट दिस मॅट्रिक्स. ओके नाऊ नेक्स्ट. सो नेक्स्ट विल बी दॅट थर्टी थ्री बिकम्स टू वन. त्या थर्टी थ्री एलिमेंटला आपल्याला काय करावं लागेल वन करावं लागेल. सो डिवाइड बाय थर्टी थ्री. सो कॉलम नंबर थ्री डिवाइडेड बाय थर्टी थ्री अँड सिमिलरली ट्वेंटी टूचा पण आपण काय करून घेऊया वन करून घेऊया. सो डिवाइड कॉलम नंबर फोर बाय ट्वेंटी टू अँड देअर फोर वन बाय थर्टी थ्री सी थ्री अँड वन बाय ट्वेंटी टू सी फोर. ओके सो सगळे काय झाले आता वन झाले. आता आपण खालचा पूर्ण रो काय करून घेऊ झिरो येतोच एक. जर तो रो थ्रीमधून मायनस केला रो फोर तर ऑलरेडी काय येईल तुमचा झिरो येईल. अँड देअरफोर बाय रो आर फोर मायनस आर थ्री यू गेट वन झिरो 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 वन झिरो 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 वन झिरो झिरो वन वन अँड लास्ट रो विल बी झिरो. आता हा लास्ट जो कॉलममधला वन आहे त्याला आपण झिरो करून घेऊया कारण आपल्याला आय आर म्हणजे युनिट मॅट्रिक्स पाहिजे ना. सो सी फोर मायनस सी थ्री अँड सी फोर मायनस सी थ्री म्हणजे वन मायनस वन इट विल बिकम झिरो. सो दिस विल बी युअर आय आर झिरो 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 टाईप मॅट्रिक्स दॅट इज नॉर्मल फॉर्म ऑफ ए मॅट्रिक्स अँड दॅट इज आय थ्री. सो दिस विल बी युअर आय थ्री. ओके सो आय थ्री झिरो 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 विच इज द रिक्वायर्ड नॉर्मल फॉर्म ऑफ ए विच इज द रिक्वायर्ड नॉर्मल फॉर्म ऑफ ए अँड देअर फोर रँक ऑफ ए इक्वल टू थ्री. ओके आय आर आर मीन्स रँक ना. सो रँक ऑफ ए इज इक्वल टू थ्री. सिमिलरली यू कॅन सॉल्व द सेकंड एक्झाम्पल्स ऑन द सिमिलर लाईन. सो टेक इट ॲज अ होमवर्क. ओके सेकंड एक्झाम्पल विल बी टेकन ॲज अ होमवर्क. ओके अँड दिस विल बी युअर सेकंड एक्झाम्पल. ओके आय कॅनॉट एक्सप्लेन इन डिटेल. ओके सो इथे तुम्हाला एक आय फोर मिळते. सो आय फोर झिरो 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 अँड देअर फोर विच इज रिक्वायर्ड नॉर्मल फॉर्म ऑफ ए अँड दॅट इज रँक ऑफ ए इक्वल टू फोर. ओके सो हे ऑपरेशन बघा व्हेरी सिम्पल सिम्पल ऑपरेशन्स आर देअर. आता एक परत तुम्हाला सूचना आहे की आपण एवढे एक्झाम्पल बघितले एवढ्या टॉपिकचे नॉर्मल फॉर्म केला रँक ऑफ मॅट्रिक्स काढली. ओके तर हे सगळे जे एक्झाम्पल आपण इथे घेतलेले आहेत हे सगळेच्या सगळे तुम्ही काय करायचे वहीमध्ये लिहायचे आहेत. एक तर तुमचं हे लेक्चर पॉज करून तुमच्या वहीमध्ये लिहा किंवा मी पी पी टी अपलोड करणार आहे आपल्या गुगल क्लासरूमला आणि त्या गुगल क्लासरूमला तुम्हाला अटॅच करणार आहे मी आता हे चॅप्टर संपल्यावर. ओके तिथे पण तुम्हाला पी पी टी मिळणार आहेत. त्या पी पी टी डाउनलोड करा किंवा त्याची झेरॉक्स काढा आणि त्या वहीमध्ये लिहा. ठीक आहे सो इट विल बी व्हेरी इम्पॉर्टंट टू यू. इन अवर नेक्स्ट लेक्चर वी सी अनादर टू थ्री एक्झाम्पल्स ऑन दिस टॉपिक. ओके नाऊ टिल नाऊ वी स्टॉप हियर इन दिस लेक्चर. थँक्यू.